स्थिर राशी असा. स्थिर म्हळे ते केन्नाही खंयचेही तुम्ही स्थिर काम करचे असले ताका ते वापरचे. फॉर एन एक्झाम्पल, जे तुमगेले ग्रह निर्माण करताय तेन्ना शिलान्यास मुहूर्त करचा, ते तुमगेले तुम्ही जन्मांत एकदा बांदताले ना, दोन पंता घर बांदताले. एवरी टाइम तुम्ही बांदताची ना, एवरी टाइम तुम्ही करना. एकदा बांधली 40-50 वर्ष 60 वर्ष त्याच घरान तुम्ही रावताच. सो ते शाश्वताचे काम तुम्ही करचे. तशी कलश प्रतिष्ठ करचे, देव मंदिर निर्माण करचे, ग्रह निर्माण करचे, हे सर्व ही शाश्वत उरचित असेल काम. तातून ताका स्थिर जावन उरका. केन्नाही एकदा बांधल्यानंतर ते घटमूट उरपाक जाय. हे आमचे विचारान आम्ही बांदचे. सो एक शास्त्रान सांगले की जर लग्नांत गुरु असले आणि लग्नांत शुक्र असले, जे खंयचेही तुम्ही बांधकाम करताची ताजे आयुष्य 200 वर्ष टिकता म्हणून गेनो ज्योतिष शास्त्रान सांगिल असा. आणि तसले मुहूर्त आईच्या दिवसात कलश प्रतिष्ठाक मिळेल असा. एक ठिकाण स्वामीचेही आगमन जावका, स्वामीचे उपस्थिती ही जावका, एक दुसरे वाटेन ज्योतिषाप्रमाणे बरे मुहूर्तही मिळका. सो आमगे लेखान तुमगे 2 देव असणे, एक नरसिंह आणि एक परशुराम, दोन्हीही झाले. एक साइड गुरुही आयले, एक साइड मुहूर्तही देवान तुमका अनुग्रह केले अशी दिसता आमका. आणि मेन कसन की म्हळ्यारी तुमका दिसता हे काय देव मंदिर तरी बांधून असा, हे किती आणि पुन्हा कलश प्रतिष्ठा कसन महत्व अशी दिसताले की कलशाचे फक्त एक कलश गुडार घालचे नाही, कोणाही तरी वचून घाल्यार जाल नाही अशें दिसतालो. भटजी असा, रंगनाथ भटजी असा हांगा बहु वर्षान हांगा करता घालून गेले जाले ना. कित्याक म्हळ्यार एक देवाचे सासाय जावका, गुरुचे आशीर्वाद जावका म्हणल्यार एकय एक उद्देशान तांणी सांगले आमगेले फक्त 13 कुटुंब म्हळ्यार स्वामी महाराजान रक्षण करचे आमकां. आणि हे पहिली खेप आम्ही ह्या देवस्थाना आगमन जाताची पीठारोहण झालं उपरांत त्याची शिष्य स्वीकार झाल्यानंतर आम्ही फर्स्ट टाइम हे देवालयांत आम्ही हांग पाऊल घालताची. आणि आमकांही खबर असा की हांगाही आमगेले जीवन राम जप केंद्राचे उपकेंद्र म्हणून घेऊन हेही एक देवस्थानात हांगा रामनाम जप घडत असा. सो आमकांही एक विचार आशिल्ले की आयच्या दिवसाक कितलेही कष्ट जाल्यार वैकेची येऊन तरी कलश सोडून घेऊन वचचेची म्हणून आम्ही त्यांना मनान ठरयले. 1 महिन्या पयला येयले, आम्ही तांकां सांगिल्ले मुहूर्त तुमका 1 महिन्यानंतर मेळटा आणि जेही काम असा ते तुम्ही पहिलेच आरंभ करा म्हणून. म्हणजे संग्रह करचे, लाकूड संग्रह करचे, ताम्रपत्राचो कोण कामगिरी असा तागेले वचून उलोवन घेवचे, हे तुम्ही पहिले आरंभ करा. आणि जानेवारी 20 तारखा मुहूर्त मेळटा. मकर संक्रांती जाल्यानंतर तुमका मुहूर्त मेळटा कलश देवोवचेक. आणि 16 तारखाक तुमका कलश चडोवचेक मुहूर्त मेळटा. सो तुमका इतलेच टाइम फ्रेम मेळटा. त्या टाइम फ्रेमा भितरी तुम्ही हे सर्व ही कार्य करका म्हणून आम्ही सांगले. त्याप्रमाणे कुमिसाव मंडळी हांगाचे सर्वही समाज बांधवांनी अत्यंत बरे रीतीने हांगाचे कार्य करून दिल्याबद्दल आम्ही ह्या संदर्भात संतोष व्यक्त करताची. विशेष जाऊन कलश प्रतिष्ठा कितें जावका. कलश कीर्तिम आयुष्यम प्रज्ञाम मेधाम श्रियम बलम योग्यताम पापहानिंच पुण्यवृद्धिंच साधयेत सर्व क्षेत्रमयो यस्मात् सर्व तीर्थमयो यतः अतो हरिप्रियोसित्वम पूर्ण कुंभ नमोस्तुते म्हणून सांगितलं असा. एक प्रतिनित्य आम्ही देवाक अभिषेक करताच. डायरेक्ट न्हंयन तुलेन ना बायन तुलेन नळ्यातून उदाहरण घेऊन देवाक घालनाचे. आम्ही पहिले ते खंय संग्रह करताची एक कलशांत घालून घेताच. पहिले डायरेक्ट हाण घालता वे ना. गार्डना कशी उद्दा घालताची तशी देवा अभिषेक करते जाता ना. कारा उद्दा कशी मारता तशी करते जाता ना. आम्ही कशी स्नान करता तशी करते जाता ना. देवाक अभिषेक करताना किती करता आम्ही पहिले 2 कलश उरता ना 5 कलश उरता. त्या कलशांत उद्दा हाडून गेलो. त्या कलशाचे भितर आम्ही देवाक आमंत्रण करताच. खंयचे देवाक गंगा यमुना सर्व ही न्हंयचे देवाक अभिमानी देवतांक थंय आपून गेलो. हे कलशांतू गंगाचीच आसा म्हणून आम्ही विश्वास दवर गेलो. तसल त्या कलशांतल्यान आम्ही देवाक अभिषेक करताच.
सो इतले कलशाक आमी महत्व दिलं आसा. त्यात कोणू लास्ट प्रार्थना करताना कलशः कीर्तिम आयुष्यम प्रज्ञाम मेधाम श्रियम बलम योग्यताम पापहानी आणि पुण्यवृद्धी हे सर्व ही कलशाचे प्रार्थना केले निमित्तानं आमकां प्राप्त जाता म्हणून सांगितलं आसा. कीर्ती जावं का आमकां, आयुष्य आमकां जावं का, पुण्य आमकां जावं का, पापहानी कितेंही पाप केल्यारी ते निवारण जावं का, आरोग्य जावं का, हे सर्व ही कसन आसा कलशाचे प्रार्थना केले निमित्तान आमकां प्राप्त जाता म्हणून सांगितलं आसा. म्हळ्यार इतले आमगेल्या शास्त्रांतू कलशाचे हाका प्रामुख्यता दिली. आईल तसंच समाज बांधवाक बऱ्यापणा किती तांगेल योग्यतानुसार नरसिंह आणि परशुराम देवान अनुग्रह करपा म्हणून घेनो आम्ही देवाला प्रार्थना करताची. कित्याक की म्हळ्यार आमगेल कर्तव्य ते एक गुरुले कर्तव्य कसन की म्हळ्यार तांकां बरे मार्ग दाखोवचे, सन्मार्ग दाखोवचे, मार्गदर्शन करचे, देवाले घाराणे घालून घेवन तुमगेले कितेंही कष्ट असल्यार ते निवारण करून दिवचे म्हणून घेनो स्वाम्यान केन्नाही देवाले प्रार्थना करून घेवन प्रसाद दिवचे हे क्रम आसा. त्या निमित्तान आज वैकेची ते नरसिंह परशुराम देवाले प्रार्थना करताची की आईल तसले जमील तसले सर्व ही समाज बांधवांक देवान अनुग्रह करका, देवाल कृपा दृष्टी प्राप्त जावका आणि हांगा अनेक लोक उद्योग व्यवसायांत तांगेल कार्य करताची तांतू तांकां भरभराट वाडत वचका. तशीची बायल आसाची तांगेले एक अखंडित सौभाग्य तांकां प्राप्त जावका. तशीची हांगा चेवडू आसाची तांगे लौकिक शिक्षणांतू तांणी उत्तीर्ण जावका. तशी आतां एग्जामाचे टायम आता नरसिंह परशुराम मस्त उडगा आसता कित्याक म्हळ्यार एग्जाम टायम न्ही. सो कारणांतरान सांगिल्लें मनुष्य बुद्धी. सो असल तरेचे एक संदर्भ एग्जामय चालू आसा तांकांही तांणी घेवं तसं शिक्षणांत तांकां उत्तम अंक मेळोवन उत्तीर्ण जावं तशी जावं म्हणून ह्या संदर्भार आमी देवाले प्रार्थना करताची. देव सगळ्यांक बर घडोवो. तुमगेल्या घरांतू तशीच परशुराम नरसिंह परशुराम देवस्थानांतू तशी कुमिसांव मंडळी तांगेल वैयक्तिक जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत राव अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाचे आमी मंगल घडयताची.